हे बघा 2025 चो हापूस आंबो, देवगडचो हापूस आंबो इलेलो आहे बघा. ऋषिकेश म्हणजे ऋषिकेश राणे भाईंदर सगळ्यात अनबॉक्सिंग करू बसली. देवश्रीचा अनबॉक्सिंग करताला. चल उघड देवश्री उघड. अगो खेचत अशा कैची आहे ना वापरूच्यात पुन्हा. चल उघड उघड चल उघड. बंद वाचूसाठी किती प्रयत्न करतो कच्चे असतले ना म्हणून पुन्हा बंद करून ठेव पाय ना म्हणून. लाव ताकद कॉर्नर असं दाब त्याचो. काढ आता या गावात बरी तू मग विचारत होतं ना गावात. या बघ गावात भाताच मी तुका बोललो आहे ना भाताच आहे बघ. ओके भात पण आहे बघ जोडलेले. चला उघडा. मंडळी बघा साईज बघा मस्त. म्हणजे माझ्या अपेक्षापेक्षा जास्तच मोठी आहे. मी मीडियम म्हटलंय. आता मी हे बिझनेसच्या हिशोबाने मागवलंय. आता आमका पण आहे त्याच्यात. आणि साईज बघा मस्त. मी मीडियम म्हटलेलं आहे पण मोठीच साईज आहे. आणि आंबो बघा हे उचलून दाखव. ह्यो मधलो हा हे बघा एक नंबर आंबो. आता आंबो बघितल्यावर माका बरा वाटला कारण बिझनेसच्या दृष्टीने मी घेतलंय. येताना मी आता 4 पेटो देऊन येलोय. तर म्हटलं मी पण बघितलं नव्हतं आंबो. आता बघून म्हटलं बराच वाटला. आता ह्यातले माका मी आता ह्यो बॉक्स घराकडे कशा आणले माहिती आहे. ह्यातले आता मी 1 डझन 2 डझन अशी ऑर्डर आहे. ह्यातले आता काढून देतलंय. आता ते पण माझा व्हिडिओ बघत असतील. ते पण आमचे सबस्क्रायबरच आहेत. तर आता त्यांना पण कळतला आंबो बघा कसो होतो. तर आता थोडा वेळ मी त्यांना देऊ घेतलंय. माझ्याकडे काल एक पार्सल इल्ली पाहुण्यांपैकी. ते बघा आता एक डझनचा बॉक्स आहे. आता ह्याच्यात 1 डझन आणि मी दुसरे आणलंय 2 बॉक्स. त्याच्यात भरून आता देतला. देवगड हापूस सगळ्यांचो बरी बापूस. देवगड हापूस सगळ्यांचो बापूस. तुमचो मी बापूस.